हॅलो फ्रेंड्स, आज आपण 12वीचा पहिला चॅप्टर चालू करणार आहोत. चॅप्टरचं नाव आहे रोटेशनल डायनॅमिक्स. पहिल्यांदा आपण डायनॅमिक्स या शब्दाचा अर्थ बघूया. त्याच्या अगोदर पहिली डेफिनेशन आहे मेकॅनिक्स. ओके, व्हॉट इज मीन बाय मेकॅनिक्स? तर मेकॅनिक्स इज अ ब्रँच ऑफ फिजिक्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ फोर्सेस अँड मोशन अँड देअर रिलेशनशिप. म्हणजे ही फिजिक्सची ब्रँच आहे आणि ह्या ब्रँचमध्ये आपण फोर्सेस अँड मोशन ह्या दोघांचा स्टडी करतो आणि ह्या दोघांच्या रिलेशनशिपचा ह्या ब्रँचमध्ये आपण स्टडी करतो. ओके, मेकॅनिक्सच्या पुन्हा 3 ब्रँच आहेत. मेकॅनिक्सची पहिली ब्रँच आहे स्टॅटिक्स, सेकंड ब्रँच आहे कायनेमॅटिक्स आणि थर्ड ब्रँच आहे डायनॅमिक्स, जे आपल्या चॅप्टरचं नाव आहे. ओके, पहिल्यांदा आपण बघूया व्हॉट इज मीन बाय स्टॅटिक्स. ओके, नावाप्रमाणे तुम्हाला समजलं असेल. स्टॅटिक्स म्हणजे इट इज अ ब्रँच ऑफ मेकॅनिक्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ रेस्ट ऑब्जेक्ट्स. ह्या ब्रँचमध्ये आपण फक्त रेस्ट ऑब्जेक्टचा स्टडी करतो. ह्याचं एक्झाम्पल तुम्हाला माहिती आहे, 11th आपण एक चॅप्टर बघितला होता इलेक्ट्रोस्टॅटिक्स. ओके, त्याच्यामध्ये हा शब्द आला होता स्टॅटिक्स म्हणजे. इलेक्ट्रोस्टॅटिक्स म्हणजे काय, तर आपण त्या ब्रँचमध्ये रेस्ट चार्जेसचा स्टडी करतो. ओके, त्यामुळं स्टॅटिक्स या ब्रँचमध्ये फक्त काय येतात, रेस्ट ऑब्जेक्ट, जे ऑब्जेक्ट एका जागेवर रेस्ट आहेत. ओके, कायनेमॅटिक्समध्ये काय येतात, कायनेमॅटिक्स इज अ ब्रँच ऑफ अगेन मेकॅनिक्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ मोशन ऑफ ऑब्जेक्ट. ओके, ह्या ब्रँचमध्ये आपण कायनेमॅटिक्समध्ये मुव्हिंग ऑब्जेक्टचा किंवा जे ऑब्जेक्ट मोशनमध्ये आहेत त्यांचा स्टडी करतो. ओके, आणि डायनॅमिक्समध्ये पण आपण मोशन ऑफ ऑब्जेक्ट ह्यांचा स्टडी करतो. आता मग ह्या दोघांच्यामध्ये काय डिफरन्स आहे, तर कायनेमॅटिक्समध्ये आपण मुव्हिंग ऑब्जेक्टचा स्टडी करतो बट विदाउट कन्सिडरिंग कॉज ऑफ मोशन. म्हणजे मोशनचं जे कॉज आहे, तर मोशनचं कॉज काय असणार आहे, मोशनचं जे कारण, मोशन एखाद्या बॉडीमध्ये मोशन कधी डेव्हलप होते, ज्यावेळी आपण त्या बॉडीवरती काय अप्लाय करतो, फोर्स अप्लाय करतो. ओके, मग मोशनचं कॉज काय असणार आहे, तर फोर्स असणार आहे. मग ह्या ब्रँचमध्ये फक्त आपण ऑब्जेक्टच्या मोशनचा स्टडी करतो, त्याच्या कॉजचा विचार करत नाही. पण डायनॅमिक्समध्ये आपण डायनॅमिक्सची डेफिनेशन बघूया. डायनॅमिक्स इज अ ब्रँच ऑफ मेकॅनिक्स विच डील्स विथ द स्टडी ऑफ मोशन ऑफ ऑब्जेक्ट बाय कन्सिडरिंग कॉज ऑफ ऑब्जेक्ट. म्हणजे ह्या ब्रँचमध्ये आपण ऑब्जेक्टच्या मोशनचा स्टडी करतो विथ त्या मोशनचा कॉजचा सुद्धा आपण स्टडी करतो. आता मोशनचा कॉज मी तुम्हाला आत्ताच सांगितलं काय असतो, तर फोर्स असतो. म्हणजे ह्या डायनॅमिक्स ह्या ब्रँचमध्ये तुम्हाला ऑब्जेक्टच्या मोशनचा आणि त्याच्या कॉजचा म्हणजे फोर्स ह्या दोघांचा तुम्हाला काय करायचं आहे, स्टडी करायचा आहे. ओके, दिस इज द डेफिनेशन ऑफ डायनॅमिक्स. ओके, आता आपण बघूया व्हॉट इज मीन बाय रोटेशनल. डायनॅमिक्स या शब्दाचा अर्थ आपल्याला समजलेला आहे मोशन ऑफ ऑब्जेक्ट. आता रोटेशनल. ओके, तर रोटेशनल या शब्दाचा अर्थ बघूया. रोटेशनल मोशन सगळ्यांना माहिती आहे. रोटेशनल मोशन म्हणजे काय असते. सपोज माझ्याकडे एक बुक आहे, एक ऑब्जेक्ट आहे, ह्या ऑब्जेक्टला मी आता रोटेट करणार आहे, म्हणजे कुठली मोशन देणार आहे, रोटेशनल मोशन. ओके, रोटेशनल मोशन एक्सप्लेन करण्यासाठी आपल्याला ती बॉडी कुठल्या ॲक्सिस भोवती रोटेट होते हे पहिल्यांदा आपल्याला सांगावं लागेल. फॉर एक्झाम्पल, ही जी बॉडी आहे, हे जे बुक आहे, ते मी ह्या ॲक्सिसच्या अबाउट रोटेट करणार आहे. कुठला ॲक्सिस पासिंग थ्रू सेंटर अँड परपेंडिक्युलर टू प्लेन, दिस इज ॲक्सिस. मग ह्या ॲक्सिसच्या अबाउट ही बॉडी कशी रोटेट होईल, तर अशी रोटेट होणार. ओके, दिस इज रोटेशनल मोशन. सिमिलरली ह्या बॉडीला मी ह्या ॲक्सिसच्या अबाउट सुद्धा रोटेट करू शकतो असं. ओके, आपण पहिले एक्झाम्पल घेऊया. सपोज ह्या बॉडीमध्ये पार्टिकल्स आहेत, त्यातला एक पार्टिकल मी निवडला, समजा हा एक पार्टिकल आहे, आणि ह्या बॉडीला जर मी रोटेट केलं अबाउट धिस ॲक्सिस, तर व्यवस्थित बघा हा पार्टिकल कुठली मोशन करतोय. तर सगळ्यांना समजलं असेल, ज्यावेळी ही बॉडी रोटेशनल मोशन करते त्यावेळी बॉडीचे सगळे पार्टिकल कुठली मोशन करतात, सर्क्युलर मोशन करतात. लक्षात आलं. ओके, मग तुम्हाला रोटेशनल या शब्दाचा पण अर्थ समजला असेल. रोटेशनल मोशन म्हणजे काय, द मोशन इन विच ऑल पार्टिकल्स ऑफ द बॉडी परफॉर्म सर्क्युलर मोशन इज कॉल्ड ॲज अ रोटेशनल मोशन. म्हणजे ज्यावेळी बॉडीचे सगळे पार्टिकल सर्क्युलर मोशन करतात
त्यावेळी त्या बॉडीच्या मोशनला आपण म्हणणार आहे रोटेशनल मोशन. किंवा हीच डेफिनेशन आपण वेगळ्या प्रकारे सुद्धा सांगू शकतो. ज्यावेळी बॉडीचे सगळे पार्टिकल सर्क्युलर मोशन करतात त्यावेळी बॉडी कुठली मोशन करते? रोटेशनल मोशन करते. ओके, लक्षात आलं. त्यामुळे आपल्याला रोटेशनल डायनामिक्स ह्या शब्दाचा अर्थ आपल्याला समजला असेल. त्यामुळं ह्या चॅप्टरमध्ये हा चॅप्टर आपल्याला 2 पार्टमध्ये बघायचा आहे. आताच आपण बघितलं, एक म्हणजे रोटेशनल मोशन आणि एक म्हणजे सर्क्युलर मोशन. रिझन समजलं? कारण बॉडी रोटेशनल मोशन करत आहे म्हणजे बॉडीमध्ये असणारे सगळे पार्टिकल कुठली मोशन करत आहेत? सर्क्युलर मोशन करत आहेत. त्यामुळे आपल्याला ह्या चॅप्टरमध्ये 2 मोशनचा टोटल स्टडी करायचा आहे, एक म्हणजे रोटेशनल आणि एक म्हणजे सर्क्युलर मोशन. आपण सुरुवात करूया पहिला पार्ट ह्या चॅप्टरचा, सर्क्युलर मोशन. डेफिनेशन बद्दल पहिल्यांदा बघूया. व्हॉट इज मीन बाय सर्क्युलर मोशन? वी नो दॅट मोशन ऑफ ए पार्टिकल, suppose this is the particle P, motion of a particle along circumference of a circle is known as circular motion. हा पार्टिकल जर या सर्कलच्या सर्कम्फरन्स वरून मूव्ह होत असेल तर त्या पार्टिकलच्या मोशनला आपण काय म्हणतो? सर्क्युलर मोशन. खूप सोपी डेफिनेशन आहे. ओके, नंतर सर्क्युलर मोशनमध्ये आपण सर्क्युलर मोशनचे काय बघणार आहे? कायनॅमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशन. ओके, कायनॅमॅटिक्सचा आपण आत्ताचा अर्थ बघितला होता, आठवतं का? बघा, 3 ब्रँच आपण बघितलं होत्या, स्टॅटिक्स, सेकंड होती कायनॅमॅटिक्स आणि थर्ड होती डायनॅमिक्स. त्यामुळे कायनॅमॅटिक्सचा अर्थ तुम्हाला समजलेला आहे. ओके, मग कायनॅमॅटिक्स ऑफ सर्क्युलर मोशनमध्ये आपण पहिल्यांदा सर्क्युलर मोशनमध्ये कुठल्या कुठल्या टर्म्स आपण यूज करतो त्यांचा स्टडी करूया. आणि सर्क्युलर मोशनच्या टर्म्स बघण्या अगोदर आपण ट्रान्सलेशनल मोशनच्या टर्म बघू आणि नंतर आपण सर्क्युलर मोशनच्या टर्म्स बघू. त्यासाठी आपल्याला एक डिफरन्स बघावं लागेल. इकडे मी देतो ट्रान्सलेशनल मोशन आणि ह्या साईडला आपण घेऊया सर्क्युलर मोशन. ट्रान्सलेशनल मोशन सगळ्यांना माहिती आहे, स्ट्रेट लाईन मोशन. ज्यावेळी बॉडी कशी ट्रॅव्हल होते अलॉंग द स्ट्रेट लाईन त्यावेळी त्या बॉडीच्या मोशनला आपण काय म्हणतो? ट्रान्सलेशनल मोशन. सर्क्युलर मोशनची डेफिनेशन आपण आत्ताच बघितली. वेन पार्टिकल मूव्ज अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल इज कॉल्ड ॲज ए सर्क्युलर मोशन. ओके, मग ट्रान्सलेशनल मोशनमध्ये कुठल्या टर्म्स आपण यूज करतो हे आपण 11th मध्ये बघितलेलं आहे. ह्यांच्याशी कम्पेअर करून आपण सर्क्युलर मोशनच्या टर्म्स आपण इथं लिहिणार आहे. ओके, आता ट्रान्सलेशनल मोशन म्हणजे मोशन अलॉंग स्ट्रेट लाईन. त्यामुळं ह्याच्यामध्ये पहिली टर्म असणार आहे लिनियर डिस्प्लेसमेंट. लिनियर डिस्प्लेसमेंट आणि ह्याचा सिम्बॉल असतो यस. हे आपल्याला माहिती आहे. लिनियर हा शब्द का आला? कारण ट्रान्सलेशनल मोशन म्हणजेच लिनियर मोशन म्हणजे मोशन अलॉंग स्ट्रेट लाईन. त्यामध्ये तिथं जे डिस्प्लेसमेंट होतं ते डिस्प्लेसमेंट कुठलं असणार आहे? लिनियर असणार आहे. आता सर्क्युलर मोशनमध्ये कुठलं डिस्प्लेसमेंट असेल तर अँग्युलर असणार आहे. अँग्युलर डिस्प्लेसमेंट आणि त्याचा सिम्बॉल आपण यूज करतो थीटा. आता जरा ह्याच्याबद्दल आपण चर्चा करूया. ओके, एक पार्टिकल घेतला, तो पार्टिकल सर्क्युलर मोशन करतोय. समजा इनिशियली पार्टिकल कुठल्या पॉईंटला आहे? पी पॉईंटला आहे आणि आफ्टर सम टाइम इट विल रीच ॲट पॉईंट क्यू. दिस इज द सेंटर ऑफ पार्टिकल, सॉरी सेंटर ऑफ सर्कल ओ. आता पहिल्यांदा पार्टिकल कुठं होता? ॲट पॉईंट पीला. मग आपण काय करूया? पी पॉईंटची पोझिशन दाखवूया. पी पॉईंटची पोझिशन विथ रिस्पेक्ट टू सेंटर. त्यासाठी आपण यूज करणार आहे रॅडियस वेक्टर. दिस इज रॅडियस वेक्टर. ओके, आर बार. आर बार इज ए रॅडियस व्हेक्टर. तो व्हेक्टर आहे म्हणजे त्याजवळ काय असणार आहे? मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन. रॅडियस वेक्टरची मॅग्निट्यूड इज इक्वल टू रॅडियस ऑफ द सर्कल अँड डायरेक्शन इज ऑलवेज अवे किंवा आउटवर्ड असं म्हणू शकतो आपण. ऑलवेज इन आउटवर्ड डायरेक्शन. सो दिस इज द रॅडियस व्हेक्टर. तो आपण कसा काढला? ओ टू पी. कारण पार्टिकल इनिशियली कुठं आहे? ॲट पॉईंट पी. आफ्टर टाइम टी पार्टिकल रीच ॲट पॉईंट क्यू. सो वी कॅन ड्रॉ रॅडियस वेक्टर ॲज ए ओ क्यू. ओके, दिस इज द रॅडियस वेक्टर ओ क्यू. आता तुम्ही जर केअरफुली जर बघितलं तर ह्या 2 रॅडियस वेक्टरनी एक अँगल सबटेंड केलेला आहे अँड धिस अँगल इज नोन ॲज अँग्युलर डिस्प्लेसमेंट थीटा. जे आपण काय म्हणणार? त्या पार्टिकलचं अँग्युलर डिस्प्लेसमेंट किती झालं त्या अँग्युलर डिस्प्लेसमेंटची आपण डेफिनेशन सुद्धा सांगू शकतो. ॲक्च्युली अँग्युलर डिस्प्लेसमेंट म्हणजे सिम्पल काय असतो? एक अँगल असतो. अँगल सबटेंडेड बाय रॅडियस वेक्टर.
ह्या दोन रेडियस वेक्टरनी सबटेंड केलेला अँगल सबटेंडेड बाय रेडियस वेक्टर ॲट द सेंटर ऑफ ए सर्कल इज नोन ॲज अँग्युलर डिस्प्लेसमेंट थिटा. आणि तो पार्टिकल सर्कम्फरन्सवरून मूव्ह होतोय, त्यामुळे पी टू क्यू हे त्याचं काय झालं, लिनियर डिस्प्लेसमेंट, किंवा त्याला आपण म्हणूया आर्क लेंथ. त्यासाठी आपण यूज करणार आहे यस, लिनियर डिस्प्लेसमेंट. सो तुमचं आता कन्फ्युजन दूर झालं असेल लिनियर डिस्प्लेसमेंट आणि अँग्युलर डिस्प्लेसमेंट मधला डिफरन्स. पी टू क्यू इज अ लिनियर डिस्प्लेसमेंट अँड थिटा इज अ अँग्युलर डिस्प्लेसमेंट. ओके, तर आपल्याला फॉर्म्युला माहिती आहे अँगलचा. वी नो दॅट अँगल इज इक्वल टू आर्क अपॉन रेडियस. अँगल थिटा, आर्क लेंथ पी टू क्यू, that is S upon radius of a circle is R. So we get S is equal to R theta. ओके, हे सगळं आपण कोणाबद्दल बघितलं, अँग्युलर डिस्प्लेसमेंट बद्दल. आणखी आपण काय सांगू शकतो, अँग्युलर डिस्प्लेसमेंटचं युनिट काय असणार आहे, रॅडियन. ओके, कारण तो अँगल आहे, अँगलचं युनिट आपल्याला माहिती आहे रॅडियन. समजा ह्या पार्टिकलनं एक रिव्हॉल्युशन कंप्लीट केलं तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट किती असणार आहे, 2 पाय रॅडियन. समजा ह्या पार्टिकलनं 2 रिव्हॉल्युशन कंप्लीट केले तर अँग्युलर डिस्प्लेसमेंट किती असणार आहे, 4 पाय रॅडियन. आणि आपल्याला इथं समजतंय अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज अ डायमेन्शनलेस क्वांटिटी, त्याला डायमेन्शन्स नाहीत, कारण एस इज ए आर्क लेंथ, ह्याचे डायमेन्शन 1 इन लेंथ L1. रॅडियस म्हणजे एक प्रकारची लेंथच आहे, त्यामुळे ह्याचे पण डायमेन्शन काय असणार आहेत, 1 इन लेंथ. सो 1 इन लेंथ अँड 1 इन लेंथ गेट्स कॅन्सल. सो अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज अ डायमेन्शनलेस क्वांटिटी, पण त्याला युनिट आहे, युनिट काय असणार आहे, रॅडियन. ओके, दिस इज अबाउट अँग्युलर डिस्प्लेसमेंट. सेकंड आपण सर्क्युलर मोशनची टर्म बघणार आहे, व्हेलॉसिटी. त्यासाठी ट्रान्सलेशनल मोशनमध्ये आपण काय यूज करणार आहे, लिनियर व्हेलॉसिटी. तुम्हाला सिम्बॉल माहिती आहे व्ही. ओके, आणि इकडे काय असणार मग, अँग्युलर व्हेलॉसिटी काय असणार आहे, ओमेगा. ओके, लिनियर व्हेलॉसिटी इज ए वेक्टर क्वांटिटी, अगेन अँग्युलर व्हेलॉसिटी ऑल्सो वेक्टर क्वांटिटी. आता लिनियर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपल्या सगळ्यांना माहिती आहे, व्ही बार इज इक्वल टू ds बाय dt. हे कसं वाचतो आपण, रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड एज अ लिनियर व्हेलॉसिटी. ओके, रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर डिस्प्लेसमेंट विथ रिस्पेक्ट टू टाइम इज नोन एज लिनियर व्हेलॉसिटी. म्हणजे जर तुम्ही लिनियर डिस्प्लेसमेंटचा काय घेतला, डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाइम, लिनियर डिस्प्लेसमेंटचा फर्स्ट डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाइम, वी गेट लिनियर व्हेलॉसिटी. सेम आपण इथं काय सांगू शकतो, मग अँग्युलर व्हेलॉसिटी काय असणार आहे, तर आपण अँग्युलर डिस्प्लेसमेंटचा काय घेणार, फर्स्ट डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाइम, दॅट इज डी थिटा बाय डी टी. दिस इज अँग्युलर व्हेलॉसिटी. म्हणजे हे कसं वाचायचं, रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर डिस्प्लेसमेंट इज कॉल्ड एज अ अँग्युलर व्हेलॉसिटी. ॲक्च्युली ही कसली आहे, इन्स्टंटेनियस व्हेलॉसिटी आहे. फायनाईट अँग्युलर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला काय असणार आहे, सिम्पल, थिटा अपॉन टी. थिटा अँग्युलर डिस्प्लेसमेंट अपॉन टाइम. म्हणजे आपण इथं काय सांगू शकतो, हा एवढा अँगल सबटेंड करण्यासाठी त्या पार्टिकलला काहीतरी वेळ लागला असेल, काहीतरी टाइम लागला असेल. ओके, मग तो अँगल थिटा अपॉन तो थिटा सबटेंड करण्यासाठी लागणारा टाइम अपॉन टी, ह्या दोघांच्या रेशोला आपण काय म्हणतो, अँग्युलर व्हेलॉसिटी. दिस फॉर्म्युला फॉर फायनाईट अँग्युलर व्हेलॉसिटी अँड दिस इज इन्स्टंटेनियस अँग्युलर व्हेलॉसिटी. ओके, आता जर ह्याच्याबद्दल अँग्युलर व्हेलॉसिटी बद्दल थोडं आपण डिस्कस करूया. फॉर्म्युला तुम्हाला समजला. अगेन अँग्युलर व्हेलॉसिटी इज अ व्हेक्टर क्वांटिटी, सो अँग्युलर व्हेलॉसिटीला डायरेक्शन असणार आहे. आता अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन कशी फाइंड आउट करायची, तुम्हाला समजतंय, पार्टिकल पी टू क्यू निघालाय म्हटल्यानंतर तो कशी सर्क्युलर मोशन करतो, इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, इन सर्क्युलर मोशन पार्टिकल हॅज 2 व्हेलॉसिटीज. जो पार्टिकल सर्क्युलर मोशन करतोय त्या पार्टिकल जवळ नेहमी 2 व्हेलॉसिटी असतात. कुठल्या व्हेलॉसिटी असतात, एक म्हणजे लिनियर व्हेलॉसिटी आणि एक म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटी. आता लिनियर व्हेलॉसिटी कशी आली बघा, तो पार्टिकल कसा मूव्ह होतोय, अलॉंग सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल. ओके, त्यामध्ये याजवळ लिनियर व्हेलॉसिटी तर असणारच आहे. आणि ती कशी दाखवतो आपण, तर त्या सर्कम्फरन्सला, त्या पॉइंटला आपण एक टँजेंट ड्रॉ करतो. And this tangent shows the linear velocity. Again, at point Q, we draw a tangent. So this tangent gives the linear velocity. Again, this point
वी विल ड्रॉ ए टँजेंट. ॲट दिस पॉईंट ऑल्सो वी ड्रॉ ए टँजेंट. तर हा टँजेंट जो आपण काढला सर्कम्फरन्सला तो काय शो करतो? लिनियर व्हेलॉसिटी. ओके, त्या पार्टिकल जवळ आणखी एक व्हेलॉसिटी आहे. कुठली व्हेलॉसिटी आहे? तर अँग्युलर व्हेलॉसिटी. आपल्याला लिनियर व्हेलॉसिटीची डायरेक्शन तर मिळाली. समजतंय का? बघा, पार्टिकल जर सर्क्युलर मोशन करत असेल तर त्याजवळ किती व्हेलॉसिटी असतात? 2. एक लिनियर आणि एक अँग्युलर. लिनियर व्हेलॉसिटी कशी फाइंड आउट करायची? सिंपल, त्या सर्कम्फरन्सला आपण काय ड्रॉ करणार? टँजेंट. त्यामुळे तुम्हाला लिनियर व्हेलॉसिटीची डायरेक्शन मिळाली आणि तुम्हाला समजते लिनियर व्हेलॉसिटीची डायरेक्शन कंटिन्युअसली काय होते? चेंज होते. आता आपल्याला अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन फाइंड आउट करायची आहे. ओके, त्यासाठी आपण यूज करतो राईट हँड थंब रूल. राईट हँड थंब रूल काय सांगतो? तुमच्या ज्या फिंगर्स आहेत त्या पार्टिकलच्या मोशनप्रमाणे ॲडजस्ट करा आणि आउटस्ट्रेचड थंब गिव्स द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. आपण करून बघूया. फिंगर्स आर अरेंज्ड इन द डायरेक्शन ऑफ पार्टिकल ऑफ ए मोशन अँड आउटस्ट्रेचड थंब गिव्स द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. मग आपण इथं सांगू शकतो अँग्युलर व्हेलॉसिटी कशी आहे? परपेंडिक्युलर टू धिस प्लेन अँड आउटवर्ड. दिस इज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. बाहेर. ओके, मग आउटवर्डसाठी आपण कुठला सिम्बॉल यूज करतो? तर डॉट. डॉटचा अर्थ आहे आउटवर्ड. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. क्रॉस असेल तर इनवर्ड. तर क्रॉस कधी येईल? समजा पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन इन क्लॉकवाईज डायरेक्शन. तर बघा फिंगर्स आता अशा येणार. ओके, थंब कुठं येतोय? आत येतो, इनवर्ड. परपेंडिक्युलर टू प्लेन अँड इनवर्ड. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. फॉर्म्युला तुम्हाला मिळाले. ओके, आता आपण ह्याचं युनिट तयार करूया. याचा युनिट काय असणार आहे ते लिहिण्याची गरज तुम्हाला समजतंय. थेटाचं युनिट काय आहे? रॅडियन. टाईमचं काय आहे? सेकंड. सो अँग्युलर व्हेलॉसिटीचं याचा युनिट रॅडियन पर सेकंड. ओके, डायमेन्शन आपण सांगू शकतो. थेटाला डायमेन्शन्स नाहीत. टाईमचे डायमेन्शन्स 1 in टाईम. 1 in टाईमला आपण वरती घेतल्यानंतर काय होणार? -1 in टाईम. लिहूया आपण. डायमेन्शन्स काय असणार आहेत? L0, M0 आणि T किती असणार आहे? -1. T⁻⁻1. युनिट काय असणार आहे? SI युनिट रॅडियन पर सेकंड. ओके, दिस इज ऑल अबाउट अँग्युलर व्हेलॉसिटी. ओके, तिसरी टर्म आपण बघणार आहे ट्रान्सलेटरी मोशन किंवा ट्रान्सलेशनल मोशन मध्ये काय असणार आहे? लिनियर ॲक्सेलरेशन. ओके, आणि इथं काय असणार आहे मग? अँग्युलर ॲक्सेलरेशन. ओके, लिनियर ॲक्सेलरेशन ए बार, अँग्युलर ॲक्सेलरेशन अल्फा. दिस इज अ सिम्बॉल ऑफ अँग्युलर ॲक्सेलरेशन. डेफिनेशन तुम्हाला माहिती आहे. फायनाईट लिनियर ॲक्सेलरेशन, वी नो दॅट फायनल व्हेलॉसिटी मायनस इनिशियल व्हेलॉसिटी अपॉन टाइम रिक्वायर्ड फॉर चेंज. आता बॉडीमध्ये लिनियर ॲक्सेलरेशन कधी येतं? पहिली गोष्ट, बॉडी कशी ट्रॅव्हल झाली पाहिजे? स्ट्रेट लाईन. आणि स्ट्रेट लाईन ट्रॅव्हल होताना बॉडीची व्हेलॉसिटी काय झाली पाहिजे? चेंज झाली पाहिजे. सो चेंज इन व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज ए ॲक्सेलरेशन. This is the final velocity. This is the initial velocity. This is called change in velocity. And change in velocity upon time is called as a acceleration. इथं आपण instantaneous acceleration चा आपण फॉर्म्युला लिहू शकतो. ओके, काय ना बघा, instantaneous सिमिलर dv/dt. रेट ऑफ चेंज ऑफ लिनियर व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज ए लिनियर ॲक्सेलरेशन. म्हणजे ज्यावेळी तुम्ही लिनियर व्हेलॉसिटीचा काय घेता? डेरिव्हेटिव्ह घेता विथ रिस्पेक्ट टू टाइम, त्यावेळी तुम्हाला काय मिळणार आहे? लिनियर ॲक्सेलरेशन. सिमिलरली आपण इथं काय सांगू शकतो? इन्स्टंटेनियस अँग्युलर ॲक्सेलरेशन बोला dω/dt. म्हणजे रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी इज कॉल्ड एज अँग्युलर ॲक्सेलरेशन. म्हणजे आपण अँग्युलर व्हेलॉसिटीचं काय घेणार? डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू टाइम. हे सॉल्व्ह करून जे तुम्हाला मिळेल ते काय असणार आहे? अँग्युलर ॲक्सेलरेशन. ओके, आणि फायनाईट कसं असणार आहे? किंवा ॲव्हरेज म्हणूया आपण ह्याला. ओके, दिस इज ॲव्हरेज लिनियर ॲक्सेलरेशन. दिस इज ॲव्हरेज अँग्युलर ॲक्सेलरेशन. काय असणार आहे? फायनल अँग्युलर व्हेलॉसिटी मायनस इनिशियल अँग्युलर व्हेलॉसिटी अपॉन टाइम रिक्वायर्ड फॉर चेंज. This is average angular acceleration and this is instantaneous angular acceleration. Angular acceleration is a vector quantity. Linear acceleration is also a vector quantity. आता ॲक्सेलरेशनची डायरेक्शन महत्त्वाची आहे. ओके, पहिल्यांदा आपण लिनियर ॲक्सेलरेशनच्या डायरेक्शनबद्दल चर्चा करू, त्यानंतर आपण अँग्युलर ॲक्सेलरेशनबद्दल चर्चा करू. ठीक आहे, पहिल्यांदा हे लक्षात ठेवा, ॲक्सेलरेशन कधी होणार? ज्यावेळी व्हेलॉसिटी काय होणार आहे? चेंज होणार आहे. सपोज आपण एक बॉडी घेऊ,
जी बॉडी कुठली मोशन करत आहे, ट्रान्सलेटरी मोशन करत आहे. ओके, आणि त्याची व्हेलॉसिटी काय होते, चेंज होते. व्हेलॉसिटी चेंजमध्ये पुन्हा दोन केस असतात. व्हेन व्हेलॉसिटी इन्क्रीजेस इट इज कॉल्ड ॲज अ चेंज, अँड व्हेन व्हेलॉसिटी डिक्रीजेस इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ चेंज. म्हणजे ज्यावेळी व्हेलॉसिटी तुमची इन्क्रीज होते त्यावेळी सुद्धा काय असणार आहे, ॲक्सलरेशन असणार आहे. आणि व्हेलॉसिटी ज्यावेळी डिक्रीज होते त्यावेळी सुद्धा काय असणार आहे, बॉडीमध्ये ॲक्सलरेशन असणार आहे. आपण पहिली केस काय घेऊया, समजा बॉडी ह्या डायरेक्शनला ट्रॅव्हल होते. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी, आणि ही व्हेलॉसिटी काय होते, इन्क्रीज होते. फॉर एक्झाम्पल तुम्ही गाडी चालवता आणि गाडीची स्पीड व्हेलॉसिटी तुम्ही वाढवताय 20 मीटर पर सेकंड, 30 किंवा आपण 30 किलोमीटर पर आवर, 40 किलोमीटर पर आवर, 50 किलोमीटर पर आवर. सो इन दिस केस व्हेलॉसिटी इन्क्रीजेस, सो acceleration is developed in the body and direction of acceleration is same as that of velocity. म्हणजे ह्या केसमध्ये व्हेलॉसिटी आणि ॲक्सलरेशनची डायरेक्शन सेम असणार आहे. लक्षात आलं, कधी ज्यावेळी व्हेलॉसिटी काय होते, इन्क्रीज होते. सेकंड केसमध्ये आपण काय करणार आहे, सपोज बॉडी ट्रॅव्हल इन अ स्ट्रेट लाईन and velocity is decreases. In this case direction of linear acceleration is opposite to that of direction of velocity. सपोज तुम्ही गाडीचा काय मला ब्रेक प्रेस केला तर गाडीची व्हेलॉसिटी काय होणार, कमी होणार, 80, 70, 60. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. त्यावेळी ॲक्सलरेशन कुठं असणार आहे, इन बॅकवर्ड डायरेक्शन, म्हणजे अपोजिट टू डायरेक्शन ऑफ व्हेलॉसिटी. सिमिलर आपण इथं सांगू शकतो. काय सांगू शकतो, ज्यावेळी तुमची अँग्युलर व्हेलॉसिटी ओमेगा इन्क्रीज होतो त्यावेळी ओमेगा आणि अल्फाची डायरेक्शन सेम असणार आहे. आणि ज्यावेळी ओमेगा डिक्रीज होतो त्यावेळी ओमेगा आणि अल्फाची डायरेक्शन एकमेकांना अपोजिट, म्हणजे ओमेगाची जी डायरेक्शन आहे त्याच्या अपोजिट डायरेक्शन कोणाची असणार आहे, अँग्युलर ॲक्सलरेशनची. आता हे आपण दाखवूया. इथं आपण आता व्हर्टिकल सर्कल घेतला होता, आपण आता जरा हॉरिझॉन्टल सर्कल घेऊ. ओके, दिस इज द हॉरिझॉन्टल सर्कल अँड पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन इन अँटी क्लॉकवाइज डायरेक्शन. सो we find the direction of omega, angular velocity, by using right hand thumb rule. So direction of omega is in upward. Okay, by using right hand rule. आता आपण असं म्हणूया की ह्या पहिल्या केसमध्ये ओमेगा इन्क्रीज होतोय. ओमेगा काय होतं, इन्क्रीज होतोय. ओमेगा इन्क्रीज होते म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण घेऊया की फॅन आपण स्विच ऑन केला, आता फॅन बंद आहे, आपण स्विच ऑन केला तर काय होणार आहे, हळूहळू फॅनची अँग्युलर व्हेलॉसिटी काय होणार आहे, वाढणार आहे. नंतर एक कॉन्स्टंट अँग्युलर व्हेलॉसिटी तो अटेन करेल. ओके, पण पहिल्यांदा अँग्युलर व्हेलॉसिटी काय होणार आहे, वाढणार आहे. आता अँग्युलर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, थीटा अपॉन टी. पहिल्यांदा त्याला ज्यावेळी तो फॅनचं जे ब्लेड आहे एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करणार त्यावेळी थीटा किती असणार आहे, 2π. आणि ते एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी लागणारा टाइम समजा आपण इथे लिहिणार, फॉर एक्झाम्पल तो टाइम आहे 2 सेकंद. सो 2π अपॉन 2, 2 गेट्स कॅन्सल. सो ओमेगा किती आला, पाय रेडियन पर सेकंड. पण नेक्स्ट टाइम फॅनचा काय होणार आहे, एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करायला त्याला कमी वेळ लागेल, कारण त्याचं अँग्युलर स्पीड काय होते, हळूहळू काय होते, वाढते. मग तो टाइम काय असणार आहे, 2 सेकंद ऐवजी किती असणार आहे, 1 सेकंद. सो वी गेट 2π अपॉन 1, दॅट इज 2π रेडियन पर सेकंद. म्हणजे ओमेगा पहिल्यांदा पाय होता, पाय रेडियन पर सेकंद, तो किती झाला, 2π रेडियन पर सेकंद. म्हणजे ज्यावेळी आपण फॅन स्विच ऑन करतो त्यावेळी ओमेगा इनिशियली काय होतो, इन्क्रीज होतो. त्यावेळी पार्टिकल कसा फिरतोय, इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. ओमेगा कुठं आला, अपवर्ड. सो अल्फा पण कुठे येणार, इन अपवर्ड डायरेक्शन. ओके, सेकंड केस आपण घेऊया. अगेन पार्टिकल परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन इन अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. ओके, बट इन दिस केस ओमेगा इज डिक्रीजेस. म्हणजे तुम्ही फॅन जो चालू आहे तो बंद केला, स्विच ऑफ केला. आता काय होणार, हळूहळू फॅनचे अँग्युलर व्हेलॉसिटी कमी होणार आहे. इथं ओमेगा कुठं असणार, अगेन पार्टिकल अँटी क्लॉकवाईज, त्यामुळे ओमेगा कुठं असणार आहे, अपवर्ड असणार आहे. पण अल्फाची डायरेक्शन कुठं असणार आहे, ओमेगाच्या डायरेक्शनच्या बरोबर अपोजिट, म्हणजे डाऊनवर्ड. ठीक आहे, दिस इज द डायरेक्शन ऑफ अँग्युलर ॲक्सलरेशन अल्फा. आणि ह्या टर्म्सच्या आपण सर्क्युलर मोशनमध्ये यूज करतो. समजले का बघा. ठीक आहे, नेक्स्ट पॉइंट आपण बघणार आहे आता, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. पुढचा पॉइंट आहे, सॉरी, युनिफॉर्म सर्क्युलर मोशन आपण नंतर बघू.
relation between linear velocity v and angular velocity ओमेगा. म्हणजे व्ही आणि ओमेगा मधलं आपल्याला रिलेशन बघायचं आहे. ओके, आपल्या बुकमध्ये डायरेक्ट फॉर्म्युला दिलेला आहे. थोडंसं आपण ह्याचं प्रूफ बघू आपण. ओके, फर्स्ट आताच आपण बघितलं ज्यावेळी पार्टिकल सर्क्युलर मोशन करतो त्यावेळी पार्टिकल जवळ दोन व्हेलॉसिटी असतात, लिनियर आणि अँग्युलर व्हेलॉसिटी. तर त्यांच्यातलं आपल्याला रिलेशन बघायचं आहे. ओके, इनिशियली पार्टिकल ॲट ए, दिस इज radius vector. Okay, outward. After time t, particle reach at point B. This angle is theta. This is arc length or linear displacement. Yes, this is linear velocity v bar. ओके, पार्टिकल काय परफॉर्म करतोय, सर्क्युलर मोशन. आता दोघांच्यातलं आपल्याला काय बघायचं, रिलेशन बघायचं आहे. ओके, आपण लिहू शकतो इन सर्क्युलर मोशन पार्टिकल हॅज टू व्हेलॉसिटीज, वन इज लिनियर अँड सेकंड इज अँग्युलर. आता दोघांच्यातलं रिलेशन बघताना आपण पहिल्यांदा घेऊ लिनियर व्हेलॉसिटीचा फॉर्म्युला, जो आपल्याला माहिती आहे. काय असणार आहे, v is equal to ds by dt. Rate of change of linear displacement is called as a linear velocity. ओके, पण ह्या डायग्रामवरून थिटाचा फॉर्म्युला आपण तयार केला होता मगाशी. थिटा इज इक्वल टू, थिटा इज अँगल इज इक्वल टू आर्क अपॉन रेडियस, दॅट इज थिटा इज इक्वल टू एस अपॉन आर. सो वी गेट एस इज इक्वल टू आर थिटा. Put the value of s in this equation. We get d by dt of s is a r theta. R is a radius of a circle which is constant. So त्याला आपण बाहेर घेणार. We get d theta by dt and we know that d theta by dt ह्याला कसं वाचतो आपण, rate of change of angular displacement which is called as a angular velocity omega. So we get v is equal to r omega. This is relation between linear velocity and angular velocity. But we know that linear velocity is a vector, angular velocity is a vector quantity. R, in this case r is a radius vector which is also a vector. So all three terms in this relation are vector. So we can write the vector form of this relation. आपल्याला ह्या रिलेशनचा काय लिहायचं आहे, व्हेक्टर फॉर्म. ओके, आता बघा इथं व्हेलॉसिटी व्हेक्टर आहे, रॅडियस व्हेक्टर सुद्धा व्हेक्टर आहे आणि अँग्युलर व्हेलॉसिटी पण व्हेक्टर आहे. आणि ह्या दोन व्हेक्टरचा इथं काय घेतला आपण, प्रोडक्ट घेतलाय. आणि दोन व्हेक्टरचा प्रोडक्ट आपण दोन मेथडने घेतो. एक असतो डॉट प्रोडक्ट आणि एक असतो क्रॉस प्रोडक्ट. डॉट प्रोडक्ट कधी घेतो, ज्यावेळी दोन व्हेक्टरचा प्रोडक्ट केल्यानंतर आपल्याला मिळणारी क्वांटिटी जर स्केलर असेल तर आपण त्याला म्हणतो डॉट प्रोडक्ट, आणि मिळणारी क्वांटिटी जर व्हेक्टर असेल तर आपण त्याला म्हणतो क्रॉस प्रोडक्ट किंवा व्हेक्टर प्रोडक्ट. आता इथं लिनियर व्हेलॉसिटी काय आहे, व्हेक्टर आहे. सो आर बार आणि ओमेगा बार मध्ये कुठला प्रोडक्ट असणार आहे, क्रॉस प्रोडक्ट. क्रॉस प्रोडक्ट म्हणजेच व्हेक्टर प्रोडक्ट. तर मग ह्याचा व्हेक्टर फॉर्म आपण दोन प्रकारे लिहू शकतो. ओके, व्ही इज इक्वल टू आर ओमेगा. कसं लिहिणार आपण, एक म्हणजे व्ही बार इज इक्वल टू आर बार क्रॉस ओमेगा बार, आणि दुसरी मेथड व्ही बार इज इक्वल टू ओमेगा बार क्रॉस आर बार. दोन्ही सेम नाही, दोघांच्या मध्ये खूप डिफरन्स आहे. आता ह्यातलं करेक्ट रिलेशन कुठलं हे आपण फाइंड आउट करणार आहे. ओके, त्यासाठी अगेन आपण काय यूज करायचा, राईट हँड रूल यूज करायचा. ओके, तर तुम्हाला समजत असेल की आर बारची डायरेक्शन आपल्याला माहिती आहे, ओमेगाची डायरेक्शन आपल्याला माहिती आहे, आणि व्हीची डायरेक्शन आपल्याला माहिती आहे. आर बारची डायरेक्शन कशी असणार आहे, आउटवर्ड रेडियस वेक्टर. ओमेगा कसा असणार आहे, पार्टिकल कसा सर्क्युलर मोशन करतोय, अँटी क्लॉकवाईज डायरेक्शन. त्यामुळे ओमेगा कुठं असणार आहे, आउटवर्ड. दिस इज द डायरेक्शन ऑफ ओमेगा. ओके, अँड थर्ड वेक्टर व्ही बार. व्ही बार तर कसा असणार आहे, टँजेन्शियल असणार आहे सर्कम्फरन्सला असा. ओके, आता आपण काय करणार आहे, ह्या दोघांच्या डायरेक्शनवरून जर आपल्याला व्ही बारची करेक्ट डायरेक्शन जर मिळाली तर हे रिलेशन बरोबर आहे, अदरवाईज ते रिलेशन बरोबर आहे. सो फर्स्ट वेक्टर कुठला आहे ह्या रिलेशनमध्ये, आर बार. सो आपला राईट हँड आपण आर बार प्रमाणे ऍडजस्ट करायचा. कुठे आर बार, रॅडियली आउटवर्ड. सो दिस इज द आर बार. सेकंड वेक्टर कुठला आहे, आर बार क्रॉस ओमेगा बार. नंतर आपल्या फिंगर्स आपण ओमेगा बार प्रमाणे ऍडजस्ट करायच्या. म्हणजे कशा, ओमेगा बार कुठे आहे, बाहेर आहे इथं, तर फिंगर्स अशा आपल्याला मागे घ्यावे लागतील, येत नाहीत. त्यामुळे आपण पुन्हा काय करणार आहे, पहिल्यापासून आर बार. आर बार कसा आहे, रॅडियली आउटवर्ड. सो वी कॅन ऍडजस्ट द राईट हँड ॲज पर आर बार. ओके, दिस इज आर बार. ओमेगा बार कुठं आहे, असा बाहेर. त्यामुळे फिंगर्स कुठे घ्यायच्या, अशा बाहेर. कर्ल द फिंगर्स इन द डायरेक्शन ऑफ ओमेगा बार अँड थंब गिव्स द डायरेक्शन ऑफ व्ही बार. सो थंब गिव्स द डायरेक्शन ऑफ व्ही बार इन डाउनवर्ड डायरेक्शन.
आणि आपल्याला माहिती आहे व्ही बार तर इथं अपवर्डला आहे, पण आपल्याला ह्या रिलेशननं काय मिळतंय, आर बार क्रॉस ओमेगा बार इन डाऊनवर्ड डायरेक्शन. सो दिस इज रॉंग रिलेशन. हे चुकीचं रिलेशन आहे, चुकीचा वेक्टर फॉर्म आहे. आता इकडे जाऊ पहिल्यांदा. पहिला वेक्टर आपण कुठला घेतला इथं, ओमेगा बार. सो ॲडजस्ट द राईट हँड ॲज पर डायरेक्शन ऑफ ओमेगा बार. ओमेगा बार कसा आहे, परपेंडिक्युलर अँड आउटवर्ड. सो दिस इज द ओमेगा बार असा. ओके, सेकंड वेक्टर कुठला आहे, आर बार. मग फिंगर्स कुणाप्रमाणे ॲडजस्ट करायच्या, आपला जो पाम आहे तो ओमेगा बार प्रमाणे ॲडजस्ट करायचा आणि फिंगर्स आर बार प्रमाणे. सो ओमेगा बार आउटवर्ड, आर बार तिकडं आउटवर्ड. सो आर बार. सो वी गेट व्ही बार. थंब गिव्स द डायरेक्शन ऑफ व्ही बार अँड दिस इज द करेक्ट डायरेक्शन. सो दिस रिलेशन इज करेक्ट. तर लक्षात ठेवायचं नेहमी ह्या रिलेशनचा व्ही इज इक्वल टू आर ओमेगाचा व्हेक्टर फॉर्म नेहमी व्ही बार इज इक्वल टू ओमेगा बार क्रॉस आर बार असा लिहायचा. नॉट लाईक दॅट आर बार क्रॉस ओमेगा बार. दिस इज रॉंग रिलेशन. ओके, कळालं काय ते. आपल्याला दोन्ही व्हेलॉसिटीमधलं इथं काय मिळालं, रिलेशन मिळालं. पुढचा पॉईंट आहे टाइम पिरियड. टाइम पिरियड म्हणजे काय बघू. सिंपल डेफिनेशन आहे, टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट वन रिव्हॉल्युशन. म्हणजे पार्टिकल काय करतो, सर्क्युलर मोशन, आणि त्याला एक रिव्हॉल्युशन कम्प्लीट करण्यासाठी किती टाइम लागेल. ओके, तो टाइम म्हणजेच काय असणार आहे, त्या पार्टिकलचा टाइम पिरियड. डेफिनेशन बघा, टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट वन रिव्हॉल्युशन. ओके, इट इज कॉल्ड एज ए टाइम पिरियड. ओके, सेकंड डेफिनेशन आहे फ्रिक्वेन्सी. याचं एक्झाम्पल आणखी आपण सांगू शकतो. तुम्हाला माहिती आहे, इलेक्ट्रॉन इन ॲटम, इलेक्ट्रॉन रिव्हॉल्विंग अराउंड द न्यूक्लियस इन सर्क्युलर ऑर्बिट. इलेक्ट्रॉन हा न्यूक्लियसच्या भोवती कसा फिरतोय, इन सर्क्युलर ऑर्बिट. तर त्या इलेक्ट्रॉनला एक रिव्हॉल्युशन न्यूक्लियस भोवती कम्प्लीट करण्यासाठी जो काही टाइम लागेल तो टाइम काही असेल, फॉर एक्झाम्पल 1 सेकंड 2 सेकंड. तो टाइम म्हणजे त्या इलेक्ट्रॉनचा काय झाला, टाइम पिरियड. फ्रिक्वेन्सी, नंबर ऑफ रिव्हॉल्युशन्स कम्प्लिटेड बाय पार्टिकल इन 1 सेकंद. एका सेकंदामध्ये तो पार्टिकल जो सर्क्युलर मोशन करतो तो एका सेकंदामध्ये किती रिव्हॉल्युशन कम्प्लीट करणार. समजा एखाद्या पार्टिकलनं एका सेकंदामध्ये 10 रिव्हॉल्युशन्स कम्प्लीट केली तर त्या पार्टिकलची फ्रिक्वेन्सी असणार आहे 10 हर्ट्झ. किती असणार आहे, 10 हर्ट्झ, किंवा आपण काय म्हणणार आहे 10 RPS, रिव्हॉल्युशन्स पर सेकंद. म्हणजेच काय असणार आहे, हर्ट्झ. RPS म्हणजेच हर्ट्झ असणार आहे. ओके, आता आपल्याला काय करायचं, ह्या दोघांच्यातलं रिलेशन बघायचं आहे. सपोज एक पार्टिकल आहे, त्या पार्टिकलनं 10 रिव्हॉल्युशन्स कम्प्लीट केली. किती रिव्हॉल्युशन कम्प्लीट केली, 10 रिव्हॉल्युशन्स. किती वेळामध्ये, एका सेकंदामध्ये. ओके, तर मला सांगा त्याला एक रिव्हॉल्युशन कम्प्लीट करायला त्याला किती वेळ लागेल. 10 रिव्हॉल्युशन कम्प्लीट करायला 1 सेकंद लागतो, तर एका रिव्हॉल्युशनला किती वेळ लागेल. तर बाय युझिंग युनिटरी मेथड वी कॅन से दॅट इट रिक्वायर्ड 1/10 सेकंद. ओके, सिमिलरली आपण सांगू शकतो एका पार्टिकलनं n रिव्हॉल्युशन कम्प्लीट केली इन 1 सेकंद. पार्टिकल कम्प्लिटेड n रिव्हॉल्युशन इन 1 सेकंद. तर त्या पार्टिकलला एक रिव्हॉल्युशन कम्प्लीट करण्यासाठी किती वेळ लागेल, तर 1/n सेकंद. ओके, म्हणजे एका रिव्हॉल्युशनला किती वेळ लागणार, 1/n. अँड टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट वन रिव्हॉल्युशन इज नोन ॲज टाइम पिरियड. त्यामुळे ह्या टर्मला मी काय म्हणू शकतो, टाइम पिरियड. सो वी गेट T इज इक्वल टू 1/n. दिस इज द रिलेशन बिटवीन टाइम पिरियड अँड फ्रिक्वेन्सी. किंवा आपण असं लिहू शकतो T इज इक्वल टू 1/n किंवा n इज इक्वल टू 1/t. ओके, ह्यात आणखी आपण चेंज करू शकतो. आपल्याला ओमेगाचा फॉर्म्युला माहिती आहे, ओमेगा इज इक्वल टू θ/t. एक पार्टिकल कम्प्लीट वन रिव्हॉल्युशन, तर एका रिव्हॉल्युशनमध्ये थिटा किती असणार आहे, 2π. and time required to complete one revolution is a time period. So omega is equal to 2π and 1/t means frequency. So we get 2πn. अशा आपल्याला आणखी 2 फॉर्म्युले मिळाले. ओमेगा इज इक्वल टू 2π/t and ओमेगा इज इक्वल टू 2πn.
ठीक आहे. नेक्स्ट आपण बघणार आहे सर्क्युलर मोशनचे टाइप्स. ओके, देर आर 2 टाइप्स ऑफ सर्क्युलर मोशन. फर्स्ट इज UCM. UCM मीन्स युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आणि सेकंड आहे नॉन UCM. नॉन UCM मीन्स नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ओके, पहिल्यांदा आपण बघूया व्हॉट इज मीन बाय UCM. सो डेफिनेशन मी इथं लिहितो, डेफिनेशन शॉर्टमध्ये लिहितो, तुम्ही नंतर लिहून घ्या. मोशन ऑफ ए पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल विथ कॉन्स्टंट स्पीड इज नोन ॲज युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. एकच शब्द फक्त आपण त्याच्यामध्ये ॲड केला जो महत्त्वाचा आहे. मोशन ऑफ ए पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल विथ कॉन्स्टंट स्पीड. म्हणजे ज्या सर्क्युलर मोशनमध्ये पार्टिकलचं स्पीड कॉन्स्टंट असतं, एकच असतं, स्थिर असतं, त्या सर्क्युलर मोशनला आपण म्हणणार आहे युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. आता जरा ह्या स्पीडबद्दल आपण चर्चा करू, हे महत्त्वाचं आहे. आता जो पार्टिकल सर्क्युलर मोशन करतोय, मी आत्ता सांगितलं तुम्हाला, आठवते का बघा, जो पार्टिकल सर्क्युलर मोशन करतोय त्या पार्टिकलजवळ 2 व्हेलॉसिटीज असतात. कुठल्या कुठल्या? लिनियर व्हेलॉसिटी आणि अँग्युलर व्हेलॉसिटी. हा पार्टिकल ह्याजवळ ही काय झाली? लिनियर व्हेलॉसिटी. दिस इज रेडियस, दिस इज सेंटर ओ अँटी क्लॉकवाईज. सो अँग्युलर व्हेलॉसिटी कशी असणार आहे? आउटवर्ड असणार आहे. त्या पार्टिकलजवळ किती व्हेलॉसिटीज आहेत? 2 व्हेलॉसिटीज आहेत. पहिली व्हेलॉसिटी कुठली असणार आहे? लिनियर व्हेलॉसिटी. दुसरी व्हेलॉसिटी कुठली असणार आहे? अँग्युलर व्हेलॉसिटी. लिनियर व्हेलॉसिटी v bar. Linear velocity is a vector quantity having magnitude and direction. And magnitude of linear velocity is known as linear speed. Similarly, angular velocity omega bar, also vector quantity having both magnitude and direction, and we know that magnitude of angular velocity is known as angular speed. ओके, आता जरा तुम्हाला क्लिअर झालं असेल. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, UCM मध्ये ह्या पार्टिकलचं स्पीड कॉन्स्टंट ठेवायचं आहे. स्पीड म्हणजे इथं काय असणार आहे? लिनियर स्पीड. लिनियर स्पीड म्हणजेच लिनियर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड. ओके, मग ज्या पार्टिकलजवळ लिनियर स्पीड म्हणजे मॅग्निट्यूड ऑफ लिनियर व्हेलॉसिटी कॉन्स्टंट असते, अशाच पार्टिकलच्या मोशनला आपण म्हणतो युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. म्हणजे फॉर एक्झाम्पल, ह्या पॉईंटला पार्टिकलचं लिनियर स्पीड आहे 10 मीटर पर सेकंड. तर इथं पण किती असणार आहे? 10 मीटर पर सेकंड. इथं सुद्धा किती असणार आहे? 10 मीटर पर सेकंड. आणि इथं पण किती असणार आहे? 10 मीटर पर सेकंड. ओके, त्यावेळी त्या पार्टिकलला आपण तो काय परफॉर्म करतोय? तर युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. ओके, आता जरा डायरेक्शन बद्दल बघूया, कारण व्हेलॉसिटी जवळ मॅग्निट्यूड आहे आणि डायरेक्शन पण आहे. आणि UCM मध्ये मॅग्निट्यूड आपण काय ठेवलेले आहे? कॉन्स्टंट ठेवलेले. पण डायरेक्शन आपण ऑलरेडी डिस्कस केले की लिनियर व्हेलॉसिटीमध्ये डायरेक्शन व्हेलॉसिटीची नेहमी काय होते? चेंज होते. कारण सर्क्युलर मोशन ज्या ज्या ठिकाणी असणार त्या ठिकाणी काय असणार? तर चेंज इन डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी 100% असणार आहे. त्यामुळे जर लिनियर व्हेलॉसिटीची डायरेक्शन चेंज झाली तर लिनियर व्हेलॉसिटी काय होणार? चेंज होणार. लिनियर व्हेलॉसिटी चेंज करण्यासाठी तुम्हाला एकतर मॅग्निट्यूड चेंज करावी लागेल, डायरेक्शन चेंज करावं लागेल, किंवा दोन्ही गोष्टी चेंज कराव्या लागतील. UCM मध्ये आपण काय करतो? मॅग्निट्यूड म्हणजे स्पीड काय ठेवतोय? कॉन्स्टंट ठेवतोय. पण डायरेक्शन आपण कॉन्स्टंट ठेवू शकत नाही, कारण ती सर्क्युलर मोशन आहे. आणि सर्क्युलर मोशनमध्ये डायरेक्शन तर काय होणार आहे? चेंज होणार आहे. त्यामुळे लिनियर व्हेलॉसिटी काय होणार आहे? चेंज होणार आहे. अँड वी नो दॅट चेंज इन लिनियर व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज लिनियर ॲक्सलरेशन, ए बार. म्हणजे आपण म्हणणार जो पार्टिकल सर्क्युलर मोशन करतोय त्याच्याजवळ नेहमी काय असणार आहे? ॲक्सलरेशन असणार आहे. ओके, म्हणजे आपण काय म्हणू शकतो? UCM इज ॲन ॲक्सलरेटेड मोशन. कारण स्पीड जरी तुम्ही कॉन्स्टंट ठेवलं तरी व्हेलॉसिटीची डायरेक्शन तुम्ही कॉन्स्टंट ठेवू शकत नाही. आणि ह्याच लिनियर ॲक्सलरेशनला, आता हे ॲक्सलरेशन का डेव्हलप झालं? This acceleration is developed in the particle due to change in direction of linear velocity. आणि ह्याच acceleration ला आपण म्हणतो centripetal acceleration. Centripetal acceleration or radial acceleration, which is
ACP और AR. आणि ह्याची मॅग्निट्यूड किती असते हे आपण 11मध्ये बघितलं होतं, V इंटू ओमेगा. सिम्पल आहे, प्रोडक्ट ऑफ लिनियर स्पीड अँड अँग्युलर स्पीड. आता आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे, V इज इक्वल टू आर ओमेगा. तर मी इथे व्हीची व्हॅल्यू पुट करा आर ओमेगा इंटू ओमेगा, आर ओमेगा स्क्वेअर. किंवा इथं ओमेगाची व्हॅल्यू पुट करा, ओमेगा काय असणार आहे, आरने डिवाइड करा, V बाय आर. सो V इंटू V बाय आर, V स्क्वेअर बाय आर. हे 3 फॉर्म्युले कोणाचे आहेत, सेंट्रिपेटल किंवा रेडियल ॲक्सलरेशनचे. आता ह्याला सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन का म्हणायचं, बिकॉज द डायरेक्शन ऑफ दिस ॲक्सलरेशन इज टुवर्ड्स द सेंटर. ही डायरेक्शन कुठं असते, टुवर्ड्स द सेंटर. रेडियल का म्हणायचं, कारण ती डायरेक्शन कशी असते, अलॉंग द रेडियस. सो इट इज कॉल्ड एज अ रेडियल ॲक्सलरेशन. सो तुम्हाला सेंट्रिपेटल किंवा रेडियल ॲक्सलरेशनची डायरेक्शन पण मिळाली, अलॉंग द रेडियस अँड टुवर्ड्स द सेंटर. आणि हे ॲक्सलरेशन ज्यावेळी पार्टिकल सर्क्युलर मोशन करणार त्यावेळी हे ॲक्सलरेशन असणार आहे. दोन्ही एकच आहेत, त्यावेळी ॲक्सलरेशन असणारच आहे, कारण व्हेलॉसिटीची डायरेक्शन तर चेंज होतेच. हां, स्पीड किंवा व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड मे बी कॉन्स्टंट असू शकते किंवा कॉन्स्टंट नसणार आहे. ओके, UCM मध्ये तर कॉन्स्टंट आहे, पण डायरेक्शन तर व्हेलॉसिटीची ऑलवेज चेंज. ओके, त्यामुळं ज्यावेळी सर्क्युलर मोशन असणार त्यावेळी सेंट्रिपेटल किंवा रेडियल ॲक्सलरेशन हे असणारच आहे. ठीक आहे, आता आपण बघूया सेंट्रिपेटल ऑर रेडियल म्हणजेच काय, लिनियर ॲक्सलरेशन ए बार. याचा वेक्टर फॉर्म पण लिहू शकतो आपण. तुम्हाला माहिती आहे रेडियस वेक्टर कसा असतो, रेडियली आउटवर्ड, आणि सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन कसं आहे, रेडियली इनवर्ड. सो आपण सांगू शकतो की डायरेक्शन ऑफ सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन इज अपोजिट टू रेडियस वेक्टर. सो वी कॅन राईट वेक्टर फॉर्म बाय युझिंग दिस रिलेशन आर ओमेगा स्क्वेअर. सो सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन इज ओमेगा स्क्वेअर इंटू आर बार, निगेटिव्ह साईन. निगेटिव्ह साईन काय सांगते, डायरेक्शन ऑफ सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन इज अपोजिट टू रेडियस वेक्टर. दिस इज द वेक्टर फॉर्म. आता बघूया, हे झालं पार्टिकलच्या लिनियर व्हेलॉसिटीबद्दल. पार्टिकल जवळ अँग्युलर व्हेलॉसिटी पण आहे. ओके, आता अँग्युलर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड म्हणजे काय, अँग्युलर स्पीड. आता ज्या अर्थी UCM मध्ये लिनियर स्पीड काय आहे, कॉन्स्टंट, त्या अर्थी अँग्युलर स्पीड पण काय असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. कारण जर ह्याचं लिनियर स्पीड असेल 10 मीटर पर सेकंद, तर त्याला प्रत्येक चक्कर कंप्लीट करण्यासाठी तेवढाच टाइम लागेल. ओके, त्यामुळे अँग्युलर स्पीड कसं असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. आणि अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन कसे आहे, रेडियली आउटवर्ड, आणि ती सुद्धा कॉन्स्टंट आहे. बघा, पार्टिकल हिथं असताना अँग्युलर व्हेलॉसिटी कुठे आहे, आउटवर्ड. हिथं असताना कुठे आहे, आउटवर्ड. हिथं असताना पण कुठे आहे, आउटवर्ड. सो आपण काय म्हणू शकतो, इन UCM magnitude of angular velocity, that is angular speed, is constant. Also direction of angular velocity is also constant. म्हणजे angular velocity, total angular velocity UCM मध्ये कशी असणार आहे, कॉन्स्टंट असणार आहे. आणि we know that alpha is d omega by dt. आणि ओमेगा UCM मध्ये कसा आहे, इन UCM ओमेगा कसा आहे, कॉन्स्टंट आहे. आणि कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह काय असतो, 0. सो वी गेट अल्फा इज 0. सो वी कॅन से दॅट इन UCM अँग्युलर ॲक्सलरेशन इज 0. किंवा जो पार्टिकल UCM करतोय त्याच्याजवळ अँग्युलर ॲक्सलरेशन नसतं किंवा किती असतं, 0 असतं. त्याजवळ फक्त कुठलं ॲक्सलरेशन असतं, लिनियर, ज्यालाच तुम्ही म्हणता सेंट्रिपेटल किंवा रेडियल. ठीक आहे, डायरेक्शन तुम्हाला सगळ्या मिळाले, तर सगळ्या डायरेक्शन आपण एका डायग्राममध्ये दाखवू शकतो. This is particle P, this is the direction of linear velocity, this is the direction of radius vector, the center, direction of centripetal acceleration along the radius towards the center. This is ACP. Particle moves in anti-clockwise, so omega is outward. सगळ्या क्वांटिटीचे आपल्याला काय मिळालं, डायरेक्शन मिळाले. ओके, आता पुढचं असणार आहे नॉन UCM. नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. डेफिनेशन तुम्हाला समजले असेल, UCMच्या बरोबर अपोजिट. मोशन ऑफ ए पार्टिकल अलॉंग द सर्कम्फरन्स ऑफ ए सर्कल विथ व्हेरिएबल स्पीड, नॉट कॉन्स्टंट स्पीड, इज नोन एज नॉन युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. पार्टिकल कशी सर्क्युलर मोशन करतोय, विथ व्हेरिएबल स्पीड. तर लक्ष द्या, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे आपण काय म्हणणार, हा पार्टिकल जो सर्क्युलर मोशन करतोय त्याचं ह्या ठिकाणी स्पीड सपोज किती आहे, V1, इथे किती असणार आहे, V2,
इथं असणार आहे V3 आणि इथं असणार आहे V4. ओके, अगेन पार्टिकल विच परफॉर्मिंग सर्क्युलर मोशन हॅज 2 व्हेलॉसिटीज. पहिली व्हेलॉसिटी कुठली असणार आहे? लिनियर व्हेलॉसिटी, दॅट इज V बार, हॅव्हिंग मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन. And magnitude of linear velocity is called as a linear speed. ह्या ठिकाणी नॉन UCM मध्ये आता तो सर्क्युलर मोशन करतोय म्हणजे लिनियर व्हेलॉसिटीची डायरेक्शन ऑब्व्हियसली चेंज तर होणार, त्यामुळे इथं सेंट्रिपेटल ॲक्सिलरेशन असणारच आहे. ओके, आपण 5 मिनिटापूर्वी डिस्कस केलं होतं. त्यामुळे नॉन UCM मध्ये सेंट्रिपेटल ॲक्सिलरेशन किंवा रॅडियल ॲक्सिलरेशन जे किती असतं V²/R किंवा R⍵². बरोबर, हे असणारच आहे. ओके, आणि हे कशामुळे आलं? ड्यू टू चेंज इन डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी. पण नॉन UCM मध्ये आणखी काय चेंज होतंय? तर लिनियर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड म्हणजेच काय, लिनियर स्पीड पण काय होते, चेंज होते. त्यामुळे इथं आणखी एक ॲक्सिलरेशन डेव्हलप होणार अलॉंग विथ सेंट्रिपेटल ॲक्सिलरेशन. ओके, आणि त्या ॲक्सिलरेशनला आपण काय म्हणतो? टँजेन्शियल ॲक्सिलरेशन. बघा, म्हणजे नॉन UCM मध्ये पार्टिकल जवळ किती ॲक्सिलरेशन असतात? 2. एक सेंट्रिपेटल ड्यू टू चेंज इन डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी आणि एक टँजेन्शियल ॲक्सिलरेशन ड्यू टू चेंज इन मॅग्निट्यूड ऑफ लिनियर व्हेलॉसिटी, दॅट इज ड्यू टू चेंज इन द स्पीड ऑफ पार्टिकल. देर आर 2 ॲक्सिलरेशन. आता जसं आपण सेंट्रिपेटल ॲक्सिलरेशन शोधून काढलं किती असतं, तसं आपण आता हे पण शोधून काढूया किती असतं. ह्याची डायरेक्शन तुम्हाला माहिती आहे, टँजेन्शियलची सेंट्रिपेटलची अलॉंग द रॅडियस अँड टुवर्ड्स द सेंटर. आता टँजेन्शियल ॲक्सिलरेशनची डायरेक्शन कशी असणार आहे ते सुद्धा आपण डिस्कस करणार आहे. पहिल्यांदा आपण टँजेन्शियल ॲक्सिलरेशनची मॅग्निट्यूड काढूया. ओके, हे ॲक्सिलरेशन डेव्हलप होण्याचं कारण काय? तर व्हेलॉसिटीची काय चेंज होते? मॅग्निट्यूड. याला व्ही आपण कशामध्ये घेतला? मॉडमध्ये. ओके, मॉडचा अर्थ तुम्हाला माहिती आहे, मॉड म्हणजे आपण जे काय घेणार फक्त मॅग्निट्यूड. आणि आपल्याला माहिती आहे व्ही किती असतो? R⍵. व्ही इज इक्वल टू R⍵. आरला कॉमन घ्या, सॉरी आरला बाहेर घ्या, कारण आर म्हणजे रॅडियस कशा आहे? कॉन्स्टंट आहे. काय राहिलं? dω/dt. अँड वी नो दॅट dω/dt इज ए अल्फा. रेट ऑफ चेंज ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी इज ए अँग्युलर ॲक्सिलरेशन. ह्याचा व्हेक्टर फॉर्म सुद्धा आपण लिहू शकतो अगेन बाय युझिंग राईट हँड रूल. आठवते का बघा? अल्फा बार क्रॉस आर बार, नॉट आर बार क्रॉस अल्फा बार. हे ऑलरेडी आपण बघितलेलं आहे. दिस इज टँजेन्शियल ॲक्सिलरेशन. किती आहे? आर अल्फा. ओके, म्हणजे आपण काय म्हणणार आहे? इन नॉन UCM पार्टिकल हॅज 2 ॲक्सिलरेशन्स, सेंट्रिपेटल अँड टँजेन्शियल. आता ह्याचे डायरेक्शन्स दाखवूया आपण. त्यासाठी आपण एक फ्रेश डायग्राम काढू आणखी एक. रॅडियस वेक्टर, सेंटर, this is the direction of velocity. इनवर्डला कुठला असणार आहे? सेंट्रिपेटल किंवा रॅडियल ॲक्सिलरेशन. ओके, आता लिनियर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड इथं चेंज होते म्हणजे स्पीड चेंज होतं. स्पीड चेंज होते म्हणजे एकतर स्पीड इन्क्रीज होऊ शकते किंवा डिक्रीज होऊ शकतं. ओके, त्यावेळी कुठलं ॲक्सिलरेशन डेव्हलप होणार आहे? टँजेन्शियल. नावामध्येच आहे टँजेन्शियलचा अर्थ ते ॲक्सिलरेशन कसं असणार आहे? त्या सर्कम्फरन्सला आपल्याला काय काढावं लागेल? एक टँजंट काढावं लागेल. सो दिस इज द डायरेक्शन ऑफ टँजेन्शियल ॲक्सिलरेशन. टँजंट, सर्कम्फरन्सला काय काढायचा? टँजंट. ओके, आणि आपल्याला माहित आहे जर व्ही इन्क्रीज होत असेल तर व्ही आणि ए सेम डायरेक्शनला असणार आहे, आणि व्ही डिक्रीज होत असेल तर व्ही आणि ए कशा असणार आहेत? एकमेकांना अपोजिट डायरेक्शनला असणार आहे. ही केस काय झाली? व्ही इन्क्रीजेस. सेकंड केसमध्ये दिस इज आर बार, ओमेगा बार आउटवर्ड, सेंटर, दिस इज सेंट्रिपेटल ॲक्सिलरेशन, दिस इज टँजेन्शियल ॲक्सिलरेशन. आणि ह्या केसमध्ये व्हेलॉसिटी काय होते? डिक्रीज होते. काय होते? डिक्रीज होते. म्हणजे ज्यावेळी व्हेलॉसिटी डिक्रीज होते, स्पीड कमी होतं, त्यावेळी तुम्हाला माहिती आहे व्हेलॉसिटी आणि ॲक्सिलरेशन हे एकमेकांना कसे असतात? अपोजिट.
दिस इज द डायरेक्शन ऑफ टेंजेन्शियल ॲक्सलरेशन, व्हीच्या अपोजिट. ओके, म्हणजे ह्या ॲक्सलरेशनमुळे काय होतं तर तुमच्या पार्टिकलचं स्पीड काय होतं, चेंज होतं. स्पीड इन्क्रीज होत असेल तर व्ही बार अँड एटी बार आर इन द सेम डायरेक्शन, आणि व्ही डिक्रीज होत असेल म्हणजे स्पीड कमी होत असेल तर व्ही बार अँड एटी बार आर इन अपोजिट डायरेक्शन. म्हणजे आपण काय म्हणणार आहे, नॉन युसेममध्ये किती ॲक्सलरेशन आहेत, 2 आहेत. ओके, तर ह्या दोघांचं आपल्याला काय घ्यावं लागेल, रिझल्टंट घ्यावं लागेल, म्हणजे आपल्याला नेट ॲक्सलरेशन काढावं लागेल. तर बाय युझिंग पॅरलोग्राम लॉ वी ड्रॉ ए डायगोनल and this diagonal shows net acceleration. इथं कसं येणार, this is net acceleration. ओके, मग ते नेट ॲक्सलरेशन किती असणार आहे तर व्हेक्टर सम ऑफ टँजेन्शियल ॲक्सलरेशन अँड रॅडियल ॲक्सलरेशन. आणि ह्या नेट ॲक्सलरेशनची मॅग्निट्यूड बाय युझिंग वेक्टरमध्ये आपल्याला हे ऑलरेडी झालेलं आहे. काय येणार तर ह्या 80च्या मॅग्निट्यूडचा स्क्वेअर प्लस सेंट्रिपेटल ॲक्सलरेशनच्या मॅग्निट्यूडचा स्क्वेअर, हे सॉल्व करू शकतो आपण. मॅग्निट्यूड ऑफ नेट ॲक्सलरेशन 80 इज ए आर अल्फा ब्रॅकेट स्क्वेअर प्लस सेंट्रिपेटल और रेडियल आर ओमेगा स्क्वेअर, आर ओमेगा स्क्वेअर ब्रॅकेटचा स्क्वेअर. This is net acceleration developed in non-UCM. म्हणजे नॉन UCM मध्ये 2 ॲक्सलरेशन असतात, लिनियर, सेंट्रिपेटल सुद्धा लिनियर आहे आणि टँजेन्शियल सुद्धा लिनियर आहे. ओके, आता अजून एक राहिलेला आहे अँग्युलर व्हेलॉसिटी. कारण जो पार्टिकल नॉन UCM करतोय त्याच्याजवळ काय असणार आहे, अँग्युलर व्हेलॉसिटी सुद्धा असणार आहे, ओमेगा. अँग्युलर व्हेलॉसिटी हॅव्हिंग magnitude and direction, and magnitude of angular velocity is called as a angular speed omega. सो इन दिस केस आपण काय म्हणू शकतो, लिनियर स्पीड व्ही काय होतोय, चेंज होतोय, त्यामुळे ओमेगा पण इथं काय होणार आहे, चेंज होणार आहे. म्हणजे अँग्युलर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड चेंज होणार आहे. ओके, अँग्युलर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड जर चेंज झाली तर अँग्युलर व्हेलॉसिटी सुद्धा चेंज होणार आहे, आणि चेंज इन अँग्युलर व्हेलॉसिटी इज कॉल्ड ॲज अ अँग्युलर ॲक्सलरेशन. आता अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन चेंज नाही होत, कारण ती कशी असणार आहे शेवटपर्यंत रॅडियली आउटवर्ड. ओके, म्हणजे जो पार्टिकल नॉन UCM करतोय त्या पार्टिकल जवळ टोटल किती ॲक्सलरेशन असणार आहे, 3. सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन, टँजेन्शियल ॲक्सलरेशन आणि अँग्युलर ॲक्सलरेशन. अगेन सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन ड्यू टू चेंज इन डायरेक्शन ऑफ लिनियर व्हेलॉसिटी, tangential acceleration due to change in magnitude of linear velocity, and angular acceleration due to change in magnitude of angular velocity. दुसऱ्या एका शब्दात आपण म्हणू शकतो, दुसऱ्या एका भाषेत आपण सिंपल लँग्वेजमध्ये आपण सांगू शकतो, जो पार्टिकल सर्क्युलर मोशन करतोय, भले तो UCM करून दे किंवा नॉन UCM करून दे, त्याजवळ 2 व्हेलॉसिटी असतात, लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. आणि नॉन UCM मध्ये फक्त एकच गोष्ट कॉन्स्टंट असते, डायरेक्शन ऑफ अँग्युलर व्हेलॉसिटी. बाकी सगळ्या टर्म काय होतात, चेंज होतात. लिनियर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड चेंज होते, डायरेक्शन चेंज होते, अँग्युलर व्हेलॉसिटीची मॅग्निट्यूड चेंज होते, फक्त अँग्युलर व्हेलॉसिटीची डायरेक्शन कॉन्स्टंट असते. ओके, आता आपण जरा कायनेमॅटिकल इक्वेशन्स बघू. 11th मध्ये आपण लिनियर मोशन अँड हिअर सर्क्युलर मोशन. ओके, लिनियर मोशनमध्ये किंवा ट्रान्सलेटरी मोशनमध्ये आपण 3 कायनेमॅटिकल इक्वेशन यूज करतो. व्ही इज इक्वल टू यू प्लस AT, सेकंड एस इज इक्वल टू UT प्लस हाफ AT स्क्वेअर, अँड थर्ड okay, these are the kinematical equations used in linear or translatory motion. आता ही 3 इक्वेशन कधी यूज करायची त्यासाठी एक कंडिशन आहे. काय कंडिशन आहे, when linear acceleration is uniform.
ॲक्सलरेशन काय असेल, युनिफॉर्म म्हणजेच काय असेल, कॉन्स्टंट असेल, तरच आपण ही 3 कायनेमॅटिक इक्वेशन यूज करू शकतो. ही कंडिशन आहे. जर तुमचं ॲक्सलरेशन नॉन युनिफॉर्म असेल म्हणजे व्हेरिएबल असेल तर ही इक्वेशन तुम्ही वापरू शकत नाही. आता तुम्हाला माहिती आहे सर्क्युलर मोशनमध्ये एक ॲक्सलरेशन असतं. कुठलं ॲक्सलरेशन असतं, सेंट्रिपेटल, जे कुठं असतं, टुवर्ड्स द सेंटर, अलॉंग द रेडियस अँड टुवर्ड्स द सेंटर. तर हे सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन जे आहे तर ही जी मॅग्निट्यूड सुद्धा आपण बघितली होती ती किती असते, v²/r किंवा r⍵². ओके, तर हे जे ॲक्सलरेशन आहे सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन, ही डायरेक्शन अशी असणार आहे. म्हणजे तिची डायरेक्शन आपण काय म्हणूया, चेंज होते. तर मग तिथं जे ॲक्सलरेशन आहे सेंट्रिपेटल ॲक्सलरेशन जे आहे ते युनिफॉर्म नाही, ते काय होते, चेंज होते. ओके, त्यामुळे ही जी कायनेमॅटिकल इक्वेशन्स आहेत ती तुम्ही सर्क्युलर मोशनमध्ये ॲज इट इज यूज करू शकत नाही. कारण सर्क्युलर मोशनमध्ये जे ॲक्सलरेशन असतं ते कसं असतं तर नॉन युनिफॉर्म असतं. ॲक्सलरेशन इन सर्क्युलर मोशन इज नॉन युनिफॉर्म. ओके, त्यामुळं आपण 3 कायनेमॅटिकल इक्वेशन जे शिकलो होतो 11वीमध्ये 11मध्ये ती आपण सर्क्युलर मोशनमध्ये अप्लाय करू शकत नाही. मग सर्क्युलर मोशनसाठी आपण दुसरी 3 कायनेमॅटिकल इक्वेशन्स तयार करणार आहे. ओके, आता आपण बघूया. व्ही म्हणजे काय, फायनल लिनियर व्हेलॉसिटी, यू म्हणजे इनिशियल लिनियर व्हेलॉसिटी, ए म्हणजे लिनियर ॲक्सलरेशन आणि टी म्हणजे टाइम. हे सगळं आपण लिनियर वापरणार आहे. लिनियर व्हेलॉसिटी, लिनियर डिस्प्लेसमेंट, लिनियर ॲक्सलरेशन, आणि इथं आपण काय वापरणार आहे, अँग्युलर. मग हे जर फायनल लिनियर व्हेलॉसिटी असेल तर इथं आपण फायनल काय वापरणार, अँग्युलर व्हेलॉसिटी. इनिशियल लिनियर व्हेलॉसिटी, इनिशियल अँग्युलर व्हेलॉसिटी प्लस लिनियर ॲक्सलरेशन, अँग्युलर ॲक्सलरेशन इंटू टाइम. ओके, लिनियर डिस्प्लेसमेंट, अँग्युलर डिस्प्लेसमेंट. इनिशियल लिनियर व्हेलॉसिटी, इनिशियल अँग्युलर व्हेलॉसिटी प्लस हाफ अल्फा t². And last v² means ω2² is equal to ω1² plus 2 alpha into theta. Linear displacement इथं असणार आहे angular displacement, linear acceleration, angular acceleration. So these are the kinematical equations which are used in circular motion. पण इथं काय कंडिशन असणार आहे, जसं इथं ए कसा पाहिजे युनिफॉर्म, इथं काय पाहिजे, अल्फा कसा पाहिजे, युनिफॉर्म. ज्यावेळेस सर्क्युलर मोशनमध्ये अल्फा काय असेल, युनिफॉर्म असेल. आता अल्फा युनिफॉर्म म्हणजेच कसं असेल, कॉन्स्टंट असेल, त्यावेळी तुम्ही ही कायनेमॅटिकल इक्वेशन यूज करू शकता. जर अल्फा व्हेरिएबल असेल तर ही कायनेमॅटिकल इक्वेशन तुम्ही अप्लाय करू शकत नाही. ओके.